माजी आमदार परशुराम उपरकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला। कुडाळात त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला। यावेळी बोलताना परशुराम उपरकर यांनी जुन्या आठवणीत रमले। अनेक जुने संदर्भ देताना त्यांनी कार्यकर्त्यांना सल्लेही दिलेत। पाहूया। आज खऱ्या अर्थाने पूर्वीची शिवसेना एक आहे की आम्ही 90 सालामध्ये हे शिवसेना 90 पासून 80 सालाच्या पूर्वीच्या शिवसेना सुरू केली। ती शिवसेना खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांनी यातले जवळजवळ आम्ही सर्वच जिल्हा वैभव नायकांपासून भाई गोयकर जिल्ह्यापर्यंत हे सर्व आम्ही त्या पडत्या काळात जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं। अनेक केसेस अंगावर घेतल्या। अनेक आम्ही पोलीस स्टेशनच्या नाक्यात पाठी असतो आणि म्हणूनच शिवसेनेला खऱ्या अर्थाने योगदान। आज या ठिकाणी सांगताना मुद्दाम सांगेल आणि त्यावेळी पक्षात काम करत असताना राजन आणि उपरकर झाले अशा प्रकारे दोन गट आम्ही अन्य वेळी गट असेल पण विरोधक जेव्हा अंगावर येतो तेव्हा निवडणूक समोर जायचं आहे तेव्हा गट पक्षाचा उमेदवार निवडून आणणे हे आमचं तसंच आपल्या पण आपल्या सर्व नवीन शिवसैनिक जुने म्हणजे सर्व सहकारी शिवसैनिकांनी जे काही थोडीफार गडबड असते नसणार नाही असते पुढचा 1 महिना आपण निश्चित सर्व गट आपल्याला फक्त काय उद्धव ठाकरेंना या तिन्ही आमदारांना निवडून देऊ आपल्याला निवडून आणायचं आहे आणि या भागाचा खऱ्या अर्थाने विकास आज या ठिकाणी 2005 मध्ये काही लोकांचे आहेत माझ्याकडून आहेत आणि खर्च प्रवास केला खर्च आम्ही काम केलं। नंतर मी 2006 पासून 12 पर्यंत वनवासात गेलो। आता वनवासातून परत रामराज्य आणण्यासाठी परत या तिन्ही उमेदवारांना निवडून देऊ उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करून या भागाचे पालकमंत्री या जिल्ह्यातच असला पाहिजे। म्हणजे वैभव नाईक असून दे राजन देवे असून दे या भागाचा आपल्याला पालकमंत्री खऱ्या अर्थाने या भागात असला पाहिजे शिवसेनेत असले पाहिजे। कारण जे उभे आणून शिवसेनेने पोचले आपण ते आपल्याला काय दाद दाखवून गेले ते बघितलं आणि त्यामुळे या सर्व लोकांनी खऱ्या अर्थाने नारायण बोलले कोणी दुसरं कोणी नाही। या आम्ही सर्व प्रमुख गेलो गावागावात फिरत होतो वाडीवाडी फिरत होतो लोकांना भेटत होतो लोकांची कामं करत होतो म्हणून नारायणाने 90 सालात आमदार झाले म्हणून नारायणाने मंत्री झाले म्हणून नारायणाने मुख्यमंत्री झाले। मग आता सर्व आम्ही एकत्र आलो त्यांचं पार्श्वात फरक पडतो। अनेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या जिल्ह्यात चालू द्यायची नाही। आज एक प्रायव्हेट संचालक असलेला बीजेपी मध्ये दुसरा एक डायरेक्टर बीजेपी मध्ये आता दुसरा डायरेक्टर जातोय शिवसेनेमध्ये त्या डायरेक्टरला मी सांगितलं उद्या येणार सर्व मित्रांना मी सांगतोय मुख्यमंत्री येत आहेत ना त्यांना विचारावं तुम्ही ज्यांना तिकीट देत आहे त्या तिकीट देणाऱ्या असलेल्या तुम्ही आमदार कोणत्या असलेल्या माजी खासदारांनी जे बाळासाहेबांवरती आरोप केले ते खरे होते का विचारा। मग सोनी असून दे किंवा आपल्या आमच्या सर्वला आनंदीजी असून दे असे जे असतील किंवा आम्ही आरोप केले ते खरे होते का। अशा माणसांनी पुढे हे आरोप केल्यानंतर जर बाळासाहेबांचा फोटो लावून मतं बांधणार असतील तर तुम्ही काय करायचं तुम्हाला तुम्ही अशा माणसाला मतं देऊ नका। ह्या माणसांनी आपल्या बाळासाहेबांबद्दल आणि शिवसेना प्रमुखांबद्दल नको ते आरोप केले आणि त्या माणसाला आपण खऱ्या अर्थाने पाहिजे। खासदारांना काय केलं होते काम खासदार होते त्या भागातले परदेशातून आले आयत्या वेळा नागोबा झाले आणि खासदार झाले। काय खासदार म्हणून काम केलं काय नाही तिकडे कोणतरी 5 स्टार हॉटेलला बसायचे सभागृहात काय बोलायचे नाही काय करायचं। आज ते आता आमदार होते वैभव नाईकने 10 वर्ष काम करायचे त्या कामाची घरातही सरळ आहे का त्यांना आज त्यांच्या कामाचं आज अशा उमेदवाराला इथे आणता आहे वास्तव्याचं आम्ही काय म्हणतात त्याचे सोडून द्या ते भरत जातात मागच्या बोलले
त्यामुळे ते सोडून द्या. पण अशा उमेदवाराला आपण निवडून द्यायचं का आपण ठरवलं पाहिजे. अशा उमेदवार आपण लोकांसमोर जाताना सांगा. आज या ठिकाणी तुम्ही एक सांगा लोकांना प्रचार करताना, तुम्ही सर्व जे नवीन कार्यकर्ते राणेबरोबर काम करतायत, जे निलेश राणेबरोबर काम करतायत, त्यांना सांगा बाबांनो, हे सगळं आमची 60 वर्ष झाले. आम्ही सर्व 60 वर्ष काम केलं. काही लोकांनी जास्त वर्ष काम केलं, काही लोकांनी कमी वर्ष राणेबरोबर काम केलं. पण त्याला काय केलं? काय केलं नाही. मुक्त आपला आमदार, आपला खासदार, आपला मुलगा आमदार, आपला मुलगा आता दुसरा आमदार हवा आणि मग दुसऱ्या पक्षात पाठवून आपल्या मुलाला. म्हणजे आता हे दोन आमदार आहे, पुढे नवीन कार्यकर्ते त्यांची मग 60 वर्ष झाली ना, जे राणेबरोबर काम करतायत त्यांना पण तो पक्ष सोडावा लागेल. कारण उद्या त्याचे नातू येईल. आज तिथे पंचपुत्र आले, तुमच्या नातू येतील. तुम्ही फक्त झेंडेच लावायचे काय? तुम्ही फक्त लोकांच्या मनात बोंबायचं काय? तुम्ही फक्त आंदोलनच करायची काय? आज या ठिकाणी कोणत्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी जो गंभीरला दादा म्हणतात, त्या दादाला आमदार केलं, मुख्यमंत्री केलं. तुम्ही आमच्या इकडच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य असलेल्या तुमच्या सहकार्याला कधी आमदार करण्याचं धाडस दाखवलं काय? हे तुम्ही करणार असाल, हे आपल्याला खऱ्या अर्थाने या जिल्ह्यातून संपवायचं आहे. हेच आपल्या जिल्ह्यातून हद्दपार करायचं आहे. म्हणून 90 सालीला आलेल्या माणसाला त्यांच्या मुलासकट बॅकग्राऊंड परत पाहिजे. त्यासाठी सर्वांनी मन लावून जीव देऊन 1 महिना एकच विषय असला पाहिजे, दिवस रात्र, की आपल्या भागाला दिलेला आमदार, जे मशाल दिशेने दिलेला आमदार आपल्याला निवडून आणायचं आहे. बाकीच्या जिल्ह्याकडे आपण बघायचं त्यासाठी जेवढं काम कराल बघा. आता लोक हुशार झालेले आहेत आणि लोकांकडे सध्या चर्चा केलेली आहे. या मंत्र्यांनी, या सरकारने किती काय केलं तरी जनतेच्या मनात ते सरकार काय, जनतेला अजूनही वाटतं की परत ह्या उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावे, परत या महाआघाडीचं सरकार यावं आणि जनतेला दिलासा मिळावा असं जनतेच्या मनात प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरात आधी चर्चा केली जाते. नुसती महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यामध्ये गेल्यानंतर पण असंच म्हटलं जातं की महाराष्ट्राने उद्धव ठाकरे और शरद पवार और काँग्रेस का सरकार आहे. हे जे लोकांना माहिती लोकांना कळतं ते आपण आपल्या लोकांना, आपल्या भागातल्या गावात वाढीतल्या सर्व लोकांना सांगण्याची गरज आहे. आणि ते सांगितल्यानंतर उद्या 23 तारखेला आपल्याला गुलाल घेऊन नाचायचं आहे, गुलाल घेऊन यासाठी आजपासून तुम्ही काम करा. काही दिवस तुम्ही कमी द्यायचं. आज 24 तारखेला वैभवला एक फॉर्म भरतील, सावंतवाडी राजेंद्री फॉर्म भरतील, या भागाच्या पण आमदारांनी फॉर्म भरतील. हे फॉर्म भरताना सर्वांनी उपस्थित राहा. राजेंद्रजी मगाशी सांगितल्याप्रमाणे की कोणावर प्रसंग आला तर कोणी दिसून लावलं. ही परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती आणि त्यामुळे आम्ही शिवसेने प्रमुखांनी अनेक वेळा तिथे म्हटलेलं आहे की माझा शिवसैनिक जर सावंतवाडीच्या शिवसेनेला काही गटावक्ता झाला तर तिकडच्या असलेल्या वेद लागली तर देवगडच्या शिवसेनेला आहे म्हणता आलं पाहिजे. आणि कशा प्रकारे आपण राहिलो आणि कशा प्रकारे काम केलं, त्यांचा पैसा जाऊन दे, त्यांची दहशत जाऊन दे. दहशतीला मी एक सांगतो, यांच्या दहशतीला भेटायला काय दहशत करतात. तरी कोणाला नुसते जमाच्या मार्फत पाहतात, चटणी देतात. काय करणार आहे? मी तुमच्या सोबत आहे. मी राष्ट्रीय सांगा तुमच्या बरोबर मी आहे. जे काही करायचं आहे त्याला मी पुढे किंवा ही निवडणूक आपल्याला संपूर्ण जिल्ह्यातले तिन्ही आमदार आपल्याला शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला आपल्याला द्यायचे आहे. यासाठी आपण सर्वांनी काम करा. ज्या अन्य ह्या मतदारसंघातल्या लोकांच्या त्या मतदारसंघात नातेवाईक असतील, सावंतवाडीत नातेवाईक असतील, त्यांनी आपल्या नातेवाईकांना फोन करा. त्यांना सांगा की आमचा यावेळी आमदार निवडून आला पाहिजे.
तुमची कामं चांगली, तुम्ही आमच्या पक्षाच्या आमदार निवडून द्या, तुमची कामं काय हो केसरकर ते काय बोलतायत, किती घोषणा झाल्या, किती काय झाल्या, काय केलं त्यांनी? नुसत्या घोषणा करणार, नंतर साईबाबा करणार. साईबाबा चांगल्या माणसाला मदत करतात, साईबाबा चांगल्या माणसाला आशीर्वाद देतात, खोट्या बोलणाऱ्याला साईबाबा आशीर्वाद देत नाही, जनतेला कळणाऱ्या माणसाचा साईबाबा आशीर्वाद कधीच देत नाही. आज साईबाबाच्या नावावर तुमची गोवामध्ये आणणार, काय करणार, काय विभूती विकतात, तांदूळ देतात, पत्रकारांनी नाही ना मला ते पत्रकारांनी सांगतात. तेव्हा मला माझ्या मी ज्या चौदाच्या निवडणुकीत उभा राहिलो, एक पत्रकारांनी मला सांगितलं सभा आहे ना महाराष्ट्राची, तिथून नक्कीच या असलेल्या आमच्या केसरकरांची गाडी आहे आणि तुझे तांदूळ फेकतील काय आहे. पण आता सोडून द्यावं असले तुमच्या जवळ ग्रामदेवता आहेत ना, तुमच्या जवळच्या ग्रामदेवतेवर विश्वास ठेवा आणि आपल्या ग्रामदेवताला नावे ठेवा आणि सांगा आमच्या आमदाराला आपण निवडून देऊ, आमच्या आमदाराला कोणाची जास्ती करायचं काय दिवस नाही. आणि हे काय इथे उभं राहणार काय शिकायला येतो, काय गाडी तुमचे प्रत्येक व्यासपीठावर शिकायचं तो पराजय झाला, त्याला झाली व्यासपीठावर शिकायचं. त्याने काही जे आमचे जुने ओळखीचे आहेत महिलांना फोन केला, हो तुमच्या तुम्हाला शिव्या आवडल्या काय नाही हो, काय करणार दहावीला माणूस होता त्या बीजेपीच्या महिला सांगताय, बाकी कोण नाही सांगत. त्या व्यासपीठावर आम्हाला शहरीने मान घालावी लागली. अशा प्रकारचे वृत्ती असलेल्या माणूस इथे काय काम करणार, इथे काय हे करणार. फक्त बापाचा पैसा आहे, बापाने 2 रुपयाचा पैसा मिळवलेला आहे, त्या पैशाने उठवायचं आहे, यासाठी मजा करायची द्यायचं आहे. बाकी लोकांची कामं करायला येणार नाही, लोकांची कामं करायला. त्या भागाचा आमदार बघितला ना, टक्केवारी येतोय, आपल्या कार्यकर्त्यांना सोडत नाही, सर्वांना काय सोडत नाही, भेटून बोलायचं, खोटं बोलायचं. जे तिकडचा आमदार होतो इथे आमदार या केसरकरांनी शिवसेनेत प्रवेश केला तर आमच्याकडे भाषण ऐकली पाहिजे की राणेंची दहशतवाद संपवण्यासाठी मी शिवसेनेमध्ये तो विश्वास संपला, विश्वास गेला. आता मांडीला मांडी हात लावतो, जातीवादी पक्ष म्हणायचे, आम्हाला काय म्हटलेलं ते जातीवादी पक्षाचे लोक आहेत. आता ते सोडून संपलं. म्हणजे स्वतःला निवडून येण्यासाठी, स्वतःला मत मिळण्यासाठी काय काय करतात. पण केसरकरांना पण त्या मतदारसंघातले लोक कंटाळलेले आहेत की नको त्या माणसाला निवडून दिलंय, हा माणूस या ना इथे काम करत. मग लोकांना असं सांगताय मी मुंबईचा पालकमंत्री ना म्हणून मी त्या फिरू शकत नाही. अरे काय त्या भागातून आमदारांनी निवडून दिलाय का, मतदारांनी निवडून दिलाय, तू तुला काम करता येत नसेल तर घरी बस. कायमचा विचार हो, मला मागच्या वेळेस मला पेपरची कटिंग असेल, वृत्तपत्र या तुझ्या दूरची जवळ असेल, माझी शेवटची निवडणूक सांगितलं का, खासदाराची निवडणूक आली, मला नाही लढायचं. त्यानंतर मोदीने जर मला दिलं तर मी लढायचं. हे काही आलं उद्या जिल्हा परिषदेला पण मिळवू शकतील अशा प्रकारे. त्यामुळे हे सर्व जे आता आहेत ना 2 मतदारसंघ, सावंतवाडीचा आणि तिकडचं, या मतदारांना निवडून आणायचं आहे, त्या 2 मतदारांना घरी पाठवायचं, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आज शपथ घ्या की आज आपण हॉलमधून जातानाच की आपल्याला पुढचे 20 तारखेपर्यंत फक्त निवडणूक मशाल निशाणी की लोकांपर्यंत जिथे जिथे भेट मिळेल तिथे तिथे सांगा. आणि या सरकारने जे काही केलं आहे, आज सरकारची सर्व तिजोरी कडकडाट केलेली आहे. आज महाराजांचा महिला पुत्राचे काढायचे त्यातून पैसे मागतात, लाल वाटते तुमची. तुम्ही आमच्या जिल्ह्याचं नाव खराब केलं, आम्हाला लोक विचारतात. मी परवा कोल्हापूरच्या महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये गेलो, तिथे काही लोक बसले होते, काय जिल्ह्याचं काय झालं, गुजरातचं काय झालं, काय करणार आमच्या जवळ सरकारने पैसे काढले हे सांगावं लागलं आम्हाला. आज बघितलं की स्त्री केस दाबण्याचा प्रयत्न चालला आहे. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून ती केस दाबायचं चाललाय. अकुशल कामगाराला उचलून आणलं आहे. तू काय कुशल कामगार आहे, बिल्डर आहे, तो आता आणलाय उत्तर भागातून. तो ज्यांनी पैसे काढले त्या असलेल्या मंत्र्यांना, त्या असलेल्या अधिकाऱ्याला पकडा, घ्यायला काय
उपळून काढायची आहे. प्रत्येक गावागावातून कृत्य उपळून काढायचं. यांना पण ज्याप्रमाणे ईडीबी नाही जे मागच्या वेळी ज्या सर्वे केला, दोन इकडे दोन तिकडे दोन तिकडे दोन तिकडे नितेश राणे आपल्या ह्याच्यात घोडामध्ये जेवण पण बाहेर देत नव्हते. ही परिस्थिती आपण त्याच्यापेक्षाही परिस्थिती आपल्याला करायची आहे आणि नितेश राणेंचं मान्य जर एखाद्या सरकार आघाडीचं आलं मला जेलमध्ये जावं लागणारे मान्य केलं आहे. त्याला बरोबर परत शिवसैनिकांनी या सर्व शिवसैनिकांनी खऱ्या अर्थाने परत आपण या 20 तारखेपर्यंत हे काम करून आपलं काम भरती होईपर्यंत हे दिवस नंतर काम करून हे सर्व करायचं. त्यासाठी आपल्याला काही कोणती निवडणूक लढवत नाही आहे. कोणती निवडणूक लढवत नाहीये. त्यामुळे जिथे जिथे बोलवाल, जिथे तिथे सांगाल, तिथे तिथे मी 24/7 आपण काम करा आणि काम करण्यासाठी मी तुमच्या सोबत तुमच्या सहकारी म्हणून आम्ही आता गरज आमचं पण झालंय. 60 वर्षाचा असलो तरी आमच्यात एवढीच ताकद आहे. ज्या पूर्वीच्या शिवसैनिकांमध्ये आमची होती ती ताकद तेवढी कुमकुमी आहे. एवढं मात्र तुम्हाला मी हक्काने सांगले नाही. एवढं मी माझ्या हाताने सांगतो. त्यामुळे तशा पद्धतीने आपण काम करूया. तुमच्यामध्ये पण पैसानीचा बातम्या ठेवा. पैसानीचा काय आम्ही त्यावेळी झुणका भाकर वडापाव खाऊन प्रचार केलेले. त्यावेळेची परिस्थिती चिऱ्याच्या गाडीतून अगदी बँडी लाल होईपर्यंत त्या चिऱ्याच्या गाडीतून मोर्चाला जात होतो. तर आपल्याकडे आले देशी गाडी पाहिजे. पण या सुविधा बदलत असेल, पक्ष देतील पैसे देतील, तर आपण मात्र बारकाईने लक्ष ठेवा. लोकसभेमध्ये बाहेर लक्ष ठेवा. काही लोकांची यादी त्यांच्याकडे आहे आणि त्याची यादी कधी आम्ही उपलब्ध करून घेऊ. माझ्याकडे अनेक मार्ग आहेत. ज्यांना पैसे दिलेले आहेत त्या निवडणुकीत त्याची यादी करून त्याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम नक्कीच मी करेन. आणि अशा पद्धतीचा गद्दार आपण सापडला त्याला तिथे ठेवा. त्यामुळे आपण जर कोणाचे पैसे घेऊन कोणाचं काय काम करायला गेला तर नक्की ते आम्ही लपत नाही, बाहेर येतच. त्यामुळे आपण प्रामाणिकपणे निस्वार्थीपणाने या आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचा उमेदवार निवडून देऊ. भविष्यात ह्या जिल्ह्यातला आमचा पालकमंत्री म्हणून येण्यासाठी आपण सर्वांनी पुढील काळात अगदी 20 तारखेपर्यंत काम करूया, निवडून आणूया आणि मग आपण 23 तारखेला जल्लोष करूया. एवढे या ठिकाणी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.